राजा विचारायचं या दीर्घांकातील कलाकारांबद्दल तू काय सांगशील? कलाकार एकतर कॉलेज आम्ही एकत्र असल्यामुळे सगळे तिथले आहेत, काही बाहेरचे पण मुलं आहेत, काही जॉब करत आहेत, तर सगळे एक 9 ते 11 असे एक घाणेरडी वेळ आम्ही प्रॅक्टिसची निवडली, रात्रीची. तर कलाकार हे एक ते शेड्स जे आहेत नमामिराजांच्या वेगवेगळ्या पात्रांच्या, की प्रत्येकाचा एक टोन आहे, एकाची पद्धत आहे. जसं बाबू पैलवान हे, हा पैलवान जरी असला तरी त्याला नेहमी प्रश्नच पडतात. गणा मास्तर, तो मास्तर याच्यासाठी कारण तो दुसरी पास आहे त्यामुळे त्याला मास्तर म्हणतो. पेप्शा असे कॅरेक्टर जो पेप्सी कोलाच खातो. तर असे वेगवेगळे पात्र आहेत. बुवा, महाराज, महाराज म्हणजे टोटल तो आउटच असतो, फकाट असतो तो. तर अशी वेगवेगळी पात्र एकत्र येतात आणि एका एका किस्स्याला ती अशी फुलवतात आणि त्यांच्या वेळी ती गोष्ट दिसते. आणि याच्यात सगळ्यात चांगला की पॉइंट म्हणण्यापेक्षा जी गोष्ट येते ती गोष्ट म्हणजे शायडी. म्हणजे एक कोणीतरी पात्र येतं आणि त्याला जेव्हा हे CID समजायला लागतात आणि त्याच्यानंतर जो धुमाकूळ गावात सगळ्या होतो त्याच्यावर